54व्या भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाची जय्यत तयारी सुरू आहे। ESG मॅकॅनिस पॅलेस ओल्ड GMC या परिसरामध्ये तुम्ही पाहताय की रंगरंगोटीचं सजावटीचं जे सामान इथे तयार करण्याचं काम इथे सुरू आहे। काल माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री डॉक्टर एल मुरुगन काल त्यांनी या संबंध गोष्टीचा व्हेन्यूजचा आढावा घेतला। त्यांच्याबरोबर IFFIचे असतील NFDCचे अधिकारी वर्ग हे देखील त्यांच्यासोबत उपस्थित होते। विविध प्रकारच्या घोषणा त्यांनी प्रसार माध्यमांच्या समोर प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून त्यांनी केल्या आहेत। कोण डिग्निटरीज येणार आहेत, कोणाला पुरस्कार देण्यात येणार आहे, कशा प्रकारे या वर्षीच्या IFFIचं स्वरूप असणार आहे ते देखील त्यांनी या वर्षीच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये त्यांनी सांगितलं। त्याचबरोबर या वर्षी IFFIमध्ये कोणकोणते डिग्निटरीज येणार आहेत, कोणकोणते मुख्य अभिनेते असतील, तंत्रज्ञ असतील, दिग्दर्शक असतील, निर्माते असतील हे देखील त्यांनी सांगितलं। आकर्षणाचा विषय ठरणार आहे म्हणजे सनी देओल, करण जौहर, राणी मुखर्जी, सारा अली खान। त्याचबरोबर या वर्षीचा सर्वोच्च जीवन गौरव पुरस्कार IFFIचा सर्वोच्च पुरस्कार म्हणजे सत्यजित रे हा जीवन गौरव पुरस्कार ज्यांना देण्यात येणार आहे ते मायकल डगलस हे देखील उपस्थित असणार आहे। मास्टर क्लासच्या संदर्भामध्ये आपण पाहिलं तर सारा अली खान, राणी मुखर्जी, त्याचबरोबर सनी देओल, नवाजुद्दीन सिद्दीकी, मधुर भंडारकर, सलमान खान देखील येण्याची शक्यता असं देखील त्यांनी सांगितलं आहे। या सगळ्या मोठमोठ्या दिग्गज अभिनेत्यांना, दिग्दर्शकांना, चित्रपट क्षेत्रातील ही सगळी मंडळी यांना एक प्रकारे आणण्याचं काम यावर्षी IFFIमध्ये केलं जाणार आहे। यावर्षीच्या IFFIमध्ये सगळ्यात मोठा घटक म्हणजे ह्या वर्षीच्या फिल्म्स तुम्हाला हवे असलेल्या भाषेमध्ये ऐकायला मिळणार आहेत। म्हणजे जर एखादी फ्रेंच फिल्म असेल, स्पॅनिश फिल्म असेल, कोरियन फिल्म असेल, जॅपनीज फिल्म असेल, या विविध प्रकारच्या भाषातील फिल्म्स तुम्हाला हव्या असलेल्या भाषेमध्ये पाहायला मिळणार आहेत। हे कोलॅबोरेशन सिनेडब ॲप्स यांच्याशी IFFIने यावर्षी कोलॅबोरेशन केलं आणि त्या माध्यमातून या ॲपच्या माध्यमातून यावर्षीचा IFFI आपल्याला हवा असणाऱ्या भाषेमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे। अशा प्रकारच्या घोषणा ESGचे अधिकारी असतील, IFFIचे अधिकारी असतील, NFDCचे अधिकारी असतील, त्याचबरोबर ESGच्या उपाध्यक्षा डिलायला लोबो यांनी देखील केलेली आहे। तर या प्रकारचं हे एक वेगळं ॲप सिनेडब्स ॲप याच्या माध्यमातून एक वेगळ्या प्रकारचा उपक्रम किंवा एक वेगळ्या प्रकारचा प्रयोग यावर्षी आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव करू पाहतोय। कॅमेरामन तुलसीदास चारी यांच्यासह मी ऋषिकेश, प्रुडंट मीडिया, पणजी। Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.